नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश कुलकर्णी स्वागत करतो तुमचं काइट एज्युकेशन मध्ये। मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत हॅवला तुम्ही इंग्लिश बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीने कसं वापरू शकता। मित्रांनो, हॅव हे फार महत्त्वपूर्ण वर्ब आहे। या हॅवला तुम्ही ॲज अ हेल्पिंग वर्ब आणि ॲज अ मेन वर्ब म्हणून सुद्धा वापरू शकता। आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हॅवला ॲज अ मेन वर्ब मुख्य क्रियापद म्हणून तुम्ही वेगवेगळ्या अर्थाने कसं वापरू शकतात हे आपण शिकणार आहोत। तुम्हाला जर हॅवचा ॲज अ हेल्पिंग वर्ब म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने कुठे कुठे यूज केला जात असतो ते जर शिकायचं असेल तर त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक नक्कीच त्या ठिकाणी टाकेल, तुम्ही तो नंतर बघू शकता। आता आपण हॅवला मुख्य क्रियापद म्हणून वेगवेगळ्या अर्थाने कशा पद्धतीने वापरत असतो ते आपण बघणार आहोत। मित्रांनो, इंग्लिश शिकण्याची आपली एक विशिष्ट पद्धत असते। ॲक्च्युअली ती फार चुकीची असते की आपण प्रत्येक शब्दाचा विशिष्ट अर्थ गृहीत धरून ते शिकण्याचा प्रयत्न करत असतो, पण तसं नसतं। आता हॅव बरोबर वेगवेगळं नाउन वेगवेगळा शब्द जर टाकला तर त्याचा वेगवेगळा अर्थ बनत असतो। म्हणजे इथेच बघा ना, आता हॅव बरोबर अरेज जर टाकला तर त्याचा अर्थ वेगळा होतो, फूड जर टाकला वेगळा होतो, ड्रिंक जर टाकला तर वेगळा होईल, अ बाथ शॉवर वेगळा होईल, अ पार्टी इथे अर्थ वेगळा होईल, अ बेबी जर टाकलं तर इथे अर्थ प्रचंड वेगळा होईल, आणि अ नाईस ग्रेट टाइम जर टाकला तर तो सुद्धा अर्थ वेगळा होईल। म्हणजे हॅवचा एक अर्थ आपल्याला गृहीत धरायचा नाही, तर त्याच्याबरोबर वेगवेगळे शब्द वापरून कशा पद्धतीने त्याचा अर्थ होतो तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। चला तर बघूया हॅवचा ॲज अ मेन वर्ब म्हणून कसा उपयोग होतो ते। त्या अगोदर एक विनंती मित्रांनो, प्लीज नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर करा। चला बघूया हॅवचा वेगवेगळ्या पद्धतीने कसा यूज होतो। आता बघा, हॅव अ रेस्ट म्हणून, अ रेस्ट म्हणून काय, हॅव अ रेस्ट म्हणजे काय, हॅव अ रेस्ट म्हणजे डू नथिंग ऑर रिलॅक्स, म्हणजे जेव्हा आपण काही करत नाही नुसतं आराम करणे, आपल्या मराठी भाषेत त्याला आपण म्हणून आराम करणे। जेव्हा तुम्हाला सांगायचं मी आराम करतो किंवा मी आराम केला किंवा तो आराम करत आहे किंवा कामानंतर मी आराम करेल, अशा पद्धतीने तुम्हाला जर बोलायचं जर असेल ना तर त्यावेळेस आपण हॅव अ रेस्ट म्हणून यूज करू शकतो। उदाहरणार्थ बघा, सी हॅड, आता इथं हॅड आलेलं आहे बघा। हॅव जेव्हा आपण मेन वर्ब म्हणून वापरतो तेव्हा त्याचे सुद्धा तीन रूप पडतात। म्हणजे V1 ला हॅव होईल, यस किंवा यस प्रत्यय जर जोडला तर त्याचा मात्र हॅज होतो। याचं दुसरूप आहे हॅड आहे, हॅड याचं दुसरूप आहे, तिसरूप सुद्धा हॅडच आहे त्या ठिकाणी। पण जर चौथं रूप जर आपल्याला आयएनजी जर जोडायचं असेल हॅवला, ते होईल हॅविंग। आयएनजी लावताना आपण नेहमी शेवटचा जो ई तो त्या ठिकाणी ओमिट म्हणजे काढून टाकत असतो आणि आयएनजी जोडतो, म्हणजे हॅविंग। हॅव किंवा हॅज पहिलं रूप, दुसरं रूप हॅड, तिसरं रूप सुद्धा हॅडच आहे आणि तिसरं चौथं रूप मात्र त्याचं हॅविंग आहे। बघा, म्हणजे या ठिकाणी हॅड आहे, इथं दुसरं रूप आलं म्हणजे सिंपल पास्ट टेन्स आहे, क्रिया केली या अर्थाने आपण दुसरं रूप टाकत असतो, सिंपल पास्ट टेन्स यूज करत असतो। म्हणजे काय, सी हॅड अ रेस्ट आफ्टर वर्क, आफ्टर प्रेपोजिशन आहे म्हणजे त्याचा अर्थ नंतर, एखाद्या गोष्टीनंतर, आफ्टर वर्क कामानंतर, म्हणजे तिने कामानंतर विश्रांती घेतली। इथं सी नंतर हॅव येणार नाही, हॅज येईल एकवचनी। हॅज जर टाकला तर त्याचा अर्थ होईल विश्रांती घेते, विल हॅव टाकला तर विश्रांती घेईल, इज हॅविंग टाकला तर विश्रांती घेत आहे। ओके, ठीक आहे। आता बघा, म्हणजे हॅव अ रेस्ट म्हणजे विश्रांती घेणे, काय झाला याचा, विश्रांती घेणे। बघा, हॅव फूड म्हणजे अन्न ग्रहण करणे, अन्न ग्रहण करणे म्हणजे तुम्ही वापरू शकता हॅव सँडविच, हॅव पाववडा, हॅव मिसळ पाव, हॅव पावभाजी किंवा हॅव ब्रेकफास्ट, हॅव लंच, हॅव डिनर, हॅव सपर, हॅव ब्रंच, या पद्धतीने तुम्ही वापरू शकता। उदाहरणार्थ, ही ऑलवेज, ऑलवेज हे ऑलवेज म्हणजे नेहमी, तो नेहमी, ही ऑलवेज हॅज
आता इथं बघा हॅज पहिलं रूप म्हणून आलेलं आहे. ही ऑलवेज हॅज अ ब्रेकफास्ट इन द मॉर्निंग. तो नेहमी सकाळीच नाश्ता करतो. बघा इथं विश्रांती घेणे, इथं काय झालं नाश्ता करणे असं झालं. ब्रेकफास्ट ऐवजी लंच, डिनर, सफर, सँडविच, पोहे काही तुम्ही टाकू शकता. म्हणजे हॅव्हिंग फूड म्हणजे अन्न ग्रहण करणे ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही हॅवला वापरू शकता. पुढचं सेंटेन्स हॅव अ ड्रिंक म्हणजे एखादं पेय पिणे. एखादं पेय म्हणजे हॅव मिल्क, हॅव टी, हॅव कॉफी. ओके, एखादं हॅव ज्यूस, एखादं पेय पिणे या अर्थाने तुम्ही हॅवला वापरू शकता. ड्रिंक या ठिकाणी हा शब्द ॲज अ नाव म्हणून वापरलेलं, पेय म्हणून या ठिकाणी अर्थ होतो, पिणे म्हणून अर्थ होत नाही. जसं बघा लेट्स हॅव अ ड्रिंक, चला ड्रिंक घेऊया, कुठली तरी एखादी ड्रिंक घेऊया, आपण पेय घेऊया. बिफोर चहापूर्वी, आफ्टर म्हणजे नंतर, बिफोर म्हणजे चहापूर्वी. कशाच्या पूर्वी? डिनरच्या पूर्वी, म्हणजे रात्रीच्या जेवणाच्या पूर्वी. चला आपण लेट्स म्हणजे चला आपण एखादं पेय घेऊया. म्हणजे बघा या ठिकाणी विश्रांती घेणे, जेवण अन्न ग्रहण करणे, या ठिकाणी पिणे म्हणून हॅवचा अर्थ झाला. आता बघा हॅव अ बाथ और शॉवर. आता हे बाथ आणि अ शॉवर हे नाव म्हणून वापरलेलं आहे. हॅव अ बाथ म्हणजे आंघोळ करणे, की हॅव अ शॉवर, शॉवर खाली आंघोळ करणे या दृष्टिकोनातनं तुम्ही हॅवला या ठिकाणी वापरू शकता. म्हणजे आय विल हॅव अ शॉवर, मी शॉवर घेईल. आफ्टर वर्क, कामानंतर मी शॉवर खाली आंघोळ करेल. अ पार्टी, हॅव अ पार्टी म्हणजे पार्टी करणे किंवा आपल्याकडे पार्टी असणं, पार्टी देणे या अर्थाने आपण हॅवला कशा पद्धतीने वापरू शकतो. बघा आय एम हॅव्हिंग अ पार्टी, माझ्याकडे पार्टी किंवा मी पार्टी देत आहे. फॉर माय बर्थडे, माझ्या वाढदिवसाला माझ्याकडे पार्टी आहे किंवा मी पार्टी देत आहे. अ बेबी, बघा इथं अर्थ कसा होतो बघा, हॅव अ बेबी, सी इज हॅव्हिंग, या ठिकाणी लक्षात घ्या हॅव्हिंग आहे. सी इज हॅव्हिंग अ बेबी नेक्स्ट मंथ, म्हणजे तिला पुढच्या महिन्यात बाळ होणार आहे, म्हणजे पुढच्या महिन्यात तिच्याकडे बाळ असेल. सी इज हॅव्हिंग अ बेबी नेक्स्ट मंथ. बघा हॅव अ नाईस म्हणजे चांगला, ग्रेट म्हणजे एकदम चांगला, टेरिबल भयंकर टाइम. सो दे हॅड अ नाईस टाइम इन सिमला लास्ट समर, म्हणजे त्यांनी लास्ट समरला, मागच्या उन्हाळ्याच्या जेव्हा ते सिमलेला होता त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी नाईस टाइम त्यांनी स्पेंड केला. दे हॅड अ नाईस टाइम इन सिमला लास्ट समर, म्हणजे त्यांनी चांगला वेळ त्या ठिकाणी व्यतीत केला या अर्थाने तुम्ही हॅवला वापरू शकतात. बघा अशा पद्धतीने हॅवला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या अर्थाने वापरू शकतात. ही नीट समजून घ्या, वेगवेगळ्या उदाहरणामध्ये त्याचं प्रॅक्टिस करा, ते टाकून बघा आणि त्याचा अर्थ काय होतो तो शोधा आणि बोलण्याचा प्रयत्न करा. थँक्यू व्हेरी मच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.